also forgive your trespass. Thank you. Very good. कौन है? आरोही. Isaiah chapter 53. प्रेज द लॉर्ड. एशिया 53. आम्ही ऐकलेल्या वार्तेवर कोणीतरी विश्वास ठेवला आहे. परमेश्वराचा भूस कोणास प्रकट झाला आहे. कारण तो तुझ्या पुढे रोकासारखा वृक्षभूमीतून अंकुरासारखा वाढला. त्याला रूप नव्हते, त्याला शोभा नव्हती. त्याच्याकडे पाहिले तर मन बसेल असे त्याच्या ठाई सौंदर्य नव्हते. तूच मानिलेल्या मनुष्याला टाकलेले क्लेशांना व्यापिलेला व व्याधीस परिचित असलेला असा तो पुरुष. लोक तोंडे फिरवत व त्याला तुच्छ लेखत असे आम्ही त्याला मानिले नाही. खरोखर आमचे व्याधीस त्याने आपल्यावर घेतले, आमचे क्लेश त्याने वेळले, तरी त्यास ताडण केलेले, देवाने त्याचवर प्रहार केलेले असे आम्ही त्याला मानिले. खरे पाहिले असतात तर तो आमच्या अपराधामुळे घायल झाला, आमच्या दुष्कर्मामुळे खेचला गेला. आम्हा शांती देणारी अशी शिक्षा त्यास झाली. त्यास बसलेल्या फटक्याने आम्हास आरोग्य प्राप्त झाले. आम्ही सर्व मेंढराप्रमाणे भोकून गेलेलो होतो. आम्ही प्रत्येकाने आपापला मार्ग धरला होता. अशा आम्हा सर्वांचे पाप परमेश्वराने त्याचवर लादिले. त्याचे हाल केले तरी ते त्यानं शोषिले. आपले तोंड सुद्धा उघडिले नाही. वधवायास नेत असलेल्या कुकराप्रमाणे, लोकर कातरणाऱ्या पुढे गप्प राहणाऱ्या मेंढराप्रमाणे तो गप्प राहिला. आपले तोंड उघडिले नाही. त्याचवर जुलूम करून व खटला चालवून त्याला घेऊन गेले. जिवंताच्या भूमीतून त्याला काढून टाकले आणि माझ्या लोकांच्या पातकाळामुळे त्याला ताडण करण्यात आले. अशा त्या पिढीच्या लोकांपैकी कोणीतरी विचार केला काय? त्याची कबर दुर्जनाच्या कबरामध्ये नेमिली होती. तो मेल्यावर धनवानाची कबर त्यास प्राप्त झाली. तथापि त्यांनी काही अधर्म केला नव्हता. त्याच्या मुखात काही कपट नव्हते. त्याला ठेचावे अशी परमेश्वराच्या मर्जी झाले. त्याने त्याला पिडिले. त्याच्या जीवाची दोषार्पण झाल्यावर तो संतती पाहिल. तो दीर्घायुष्य होईल. त्याच्या हातातून परमेश्वराचे मनोरथ सफल होईल. त्याच्या जीवाच्या वेदा सरल्यावर तो त्याचे फल पाहून समाधान पावेल. तो माझा नीतिमान सेवक आपल्या भोवताना निर्दोष ठरवेल. ह्यामुळे मी त्याला थोराबरोबर विभाग देईन. तो बालवनाबरोबर लूट वाटून देईल. कारण आपल्या प्राण वाहून देऊन तो मृत्यू पावला. त्याने अपराधात गणू दिले. त्याने बहुताचे पाप आपल्यावर घेतले व अपराधासाठी मध्यस्थ केली. प्रेज द लॉर्ड. थँक्यू.